नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नाश्त्याला बनवलेले आप्पे शिल्लक राहिलेले म्हणून आज मी एक नवीनच रेसिपी बनवलेली आहे. ती चटपटीत आप्पे रेसिपी. हे इकडे आप्पे शिल्लक होते. आज सकाळी नाश्ता मस्तपैकी खेळला आणि इकडं काय काय साहित्य घेतलं बघा. चाट मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतला आहे आणि लाल मिरची पावडर घेतली आहे, सोया सॉस घेतला आहे, ग्रीन चिली सॉस घेतला आहे. तुमच्याकडे टोमॅटो सॉस असेल तर तोसुद्धा तुम्ही घेऊ शकताय. उबड चिरलेला कांदा, ठिजलेला लसूण आलं, हिरवे मटर घेतले, शिमला मिरची घेतले, गाजर, कांद्याचा पात हिरवा, उबड चिरलेला टमाटर घेतला आहे आणि इकडे मस्तपैकी मी आप्पे चिरून घेतलेले आहे. दोन भाग करून आप्प्यांचे, तुम्हाला चार भाग करू शकता तर तुम्ही आवडत असेल तर तुम्ही तेसुद्धा करू शकता. मी दोनच भाग केलेले आहेत आप्प्यांचे असे मस्तपैकी आणि असं चटपटीत खायला मजा येईल. तुम्ही ही संपूर्ण व्हिडिओ आमच्या चॅनलवरती बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. असे मस्तपैकी आम्ही नाश्ता केलेला, सगळ्यांना नाश्ता खूप आवडला. आता बाजारात सीझनच आहे हिरव्या भाज्यांचं, मटर, गाजर, शिमला मिरची, खूप साऱ्या हिरव्या भाज्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये मी सगळ्यात प्रथम टाकणार आहे ठिजलेला लसूण आणि आलं. ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर मी टाकणार आहे त्यामध्ये उभा चिरलेला कांदा, तोसुद्धा व्यवस्थित असा परतून घेणार आहे. तुमच्याकडे जर टोमॅटो सॉस असेल तर तोसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे टोमॅटो सॉस नव्हता म्हणून मी इकडं टमाटर वापरलेला आहे. त्यामध्ये हा पुरी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे आपण. त्यानंतर भाज्या टाकायच्या आहेत. सगळ्यात अगोदर मी टाकलेली आहे शिमला मिरची टाकलेली आहे, मटर टाकलेले आहेत, गाजर, मग कांद्याचा पात, ह्या सगळ्या भाज्या मी टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे पत्ताकोबी असेल तर तीसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. अशी मस्तपैकी तेलामध्ये परतून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलं त्यामध्ये. ह्या जास्त भाज्या शिजवण्याची काही गरज नाही कारण ह्या चायनीज भाज्या जास्त शिजवल्या जात नाही. त्यानंतर टाकला मी गरम मसाला, त्यानंतर चाट मसाला, लाल मिरची पावडर, असे सगळे मसाले व्यवस्थित त्यामध्ये टाकलेले आहेत. ते व्यवस्थित अर्थून परतून घेणार आहोत आम्ही तेलामध्ये. व्यवस्थित अशी वाफ द्यायची आहे, पाणी घालण्याची काहीसुद्धा गरज नाही. की पाणी घातले तर आपल्याला भाज्या शिजवणार आहेत, ही बनणार आहे भाज्यामध्ये. त्यानंतर टाकला ग्रीन चिली सॉस, टाकला ग्रीन सॉस, मग सोया सॉस. तुमच्याकडे जर टोमॅटो सॉस असेल तर तेसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. ह्या भाज्या सॉसमध्येच आपण शिजवणार आहे. त्यानंतर टाकणार आहे मी आप्पे. आप्पे मस्तपैकी त्या भाज्यामध्ये सगळं तेल मसाला आहे तो सगळा व्यवस्थित कोटिंग झाला पाहिजे आणि अशी ही सुटसुटीत रेसिपी बनते. असं चिकट वगैरे काही बनत नाही. संध्याकाळच्या टायमाला खायला खूप मजा येईल. आम्ही ही रेसिपी जास्त करून आम्ही संध्याकाळीच बनवलेली. अशा तुम्ही काय काय रेसिपी बनवत असाल तर आम्हाला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबला विसरू नका. आणि ही रेसिपी मी पहिल्यांदाच बनवलेली आणि आमच्या सोनूला खूप आवडली. तो बोलला की आणि एकदा मम्मा बनव. तर तुम्ही पण अशा तुमच्या मुलांना नवीन नवीन रेसिपी बनवत जा.